नमस्कार, मी संजना खंडारे। कमीत कमी खर्चात सर्वात जास्त उत्पन्न मिळवायचा प्रयत्न सर्वीकडे चालू आहे। सध्याची परिस्थिती बघता उत्पादनात वाढ कशा पद्धतीने होऊ शकेल याच्यावरती सर्वात जास्त लक्ष दिले जाते। खजूर शेती, यासाठी शेतकरी नवनवीन उपक्रम करत आहे। यावर एक उत्तम पर्याय म्हणून खजुराची शेती, डेट फार्मिंग शेतकऱ्याला जास्त उत्पन्न देणारा व लाखो मिळवून देऊ शकते। खजूर शेतीसाठी इस्रायल टेक्नॉलॉजी वापर केला जात आहे। खजुराचा उपयोग विविध प्रकारचे ज्यूस, जॅम, लोणचे आणि बेकरी अशा अनेक गोष्टींमध्ये वापरले जातात। तसे पाहायला गेले तर खजूर शेतीच्या लागवडीचा विचार केला तर याला एवढा खर्च नाही। एका झाडापासून 50,000 रुपयापर्यंतचा कमाई आरामात निश्चिंतपणे मिळवता येऊ शकते। पुढे योग्य नियोजन केले तर शेतकरी काही वर्षात करोडपती देखील होऊ शकतात। खजूर लागवडीसाठी जमीन व तापमान, खजूर लागवडीसाठी योग्य निचरा होणारी जमीन सर्वात योग्य असते। तापमान 30 अंशापेक्षा जास्त असता कामा नये। 30 अंश तापमानात खजूर फळांची वाढ खूप चांगली होते। तसेच फळ पक्वे होण्यासाठी 45 अंश तापमान आवश्यक असते। त्याचा अर्थ प्रखर सूर्यप्रकाश या फळाच्या उत्तम वाढीसाठी आवश्यक असतो। खजूर लागवडीसाठी भुसभुशीत माती लागते। खजूर लागवडीसाठी जमिनीची खोल नांगरणी करणे आवश्यक असते। जमिनीत पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्यावी। खजुराच्या रोपांची लागवड करण्यासाठी शेतात 1 मीटर अंतरावर खड्डे तयार करावे। या खड्ड्यांमध्ये 25 ते 30 किलो शेण मातीसह टाकावे। महत्वाचे म्हणजे खजुराची रोपे आणताना ती कोणत्याही सरकारी नोंदणी असलेल्या रोपवाटिकेतून विकत घ्यावी। नंतर ही रोपे खड्ड्यात लावावी। खजूर लागवडीसाठी ऑगस्ट महिना महत्वाचा मानला जातो। एका एकरमध्ये 70 खजुराची रोपे लावता येतात व लागवडीनंतर 3 वर्षांनी उत्पादन देण्यात सुरुवात होते। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा। धन्यवाद।